Hello dear students, welcome to my channel. Today we are going to see English workshop of the poem Sleep Baby Sleep. It's from the unit number 3. What is the first question? Sing the song. आता आपल्याला हे जे काही सॉन्ग देण्यात आलेलं आहे तर ते आपल्याला गायचं आहे. ओके. नाउ लेट अस सिंग. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा मी आता हे जे काही सॉन्ग गाणार आहे ते तुम्ही सुद्धा गाण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, नाउ लेट अस सिंग. Sleep, baby, sleep. Your father herds his sheep. Your mother shakes the little tree from which fall pretty dreams on thee. Sleep, baby, sleep. Sleep, baby, sleep. The heavens are white with sheep, for they are lamps, those stars so bright, and the moon's shepherd of the night. Sleep, baby, sleep. Sleep, baby, sleep. And I will give thee a sheep, which with its golden bale shall be a little playfellow for thee. Sleep, baby, sleep. Sleep, baby, sleep. And bleat not like a sheep, or else the shepherd's angry dog will come and bite my naughty dog. Sleep, baby, sleep. Sleep, baby, sleep. Go out and herd the sheep. Go out, you barking black dog, go, and waken not my baby so. Sleep, baby, sleep. Sleep, baby, sleep. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक वर्डचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार कळावा म्हणून मी ही पोएम तुम्हाला इथं गाऊन दाखवलेली. तसाही तुम्ही ते गाण्याचा प्रयत्न करायचा आहे. क्वेश्चन नंबर 2, फाइंड द रायमिंग वर्ड्स यूज्ड इन द सॉन्ग. तर ह्या गाण्यामध्ये जे जे रायमिंग वर्ड्स यूज केले गेलेले आहेत त्यांना आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, म्हणजे शोधायचं आहे. आता स्लीप जर घेतलं तर स्लीपला कोणतं रायमिंग वर्ड बसते, तर शीप आहे. ट्री आहे तर ट्रीजशी कोणतं बसते, तर दी. अशा पद्धतीने आपल्याला रायमिंग पेअर्स लावायचे आहेत. तर पहा, सेकंड क्वेश्चनचं आन्सर मी इथं दिलंय. स्लीप, शीप. ट्रीचं रायमिंग वर्ड आहे दी. ब्राईट, नाईट, बी, दी. डॉग, रोग, गो, सो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत. नाव लेट अस सी नेक्स्ट क्वेश्चन. Question number 3. The mother in this poem uses various ideas to make the child close its eyes and sleep. Find the stanzas where the following ideas are used. तर आपण या कवितेत पाहिलं तर आईने अंगाई गीत गायलेलं आहे, म्हणजे ते बाळ झोपी जावं यासाठी, त्या बाळाने डोळे बंद करावेत आणि छान अशी झोप घ्यावी यासाठी भरपूर असे कडवे गायलेले आहेत. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, फाइंड द स्टांजाज वेअर द फॉलोइंग आयडियाज आर यूज. आणि आईने ज्या ज्या कल्पना इथं यूज केलेल्या आहेत, आयडियाज यूज केलेले आहेत, तर ते इथं दिलेलं आहे आयडियाजमध्ये, आणि आपल्याला ते कोणत्या स्टांजामध्ये आलेलं आहे, कोणत्या कडव्यात आलेलं आहे हे इथं सांगायचं आहे. आता फर्स्ट आहे थ्रिएटन इन अ लव्हिंग मॅनर. अगदी प्रेमळपणे ती त्याला घाबरवते. तर हे कोणत्या स्टांजामध्ये आलेलं आहे, तर ते आलेलं आहे फोर्थ स्टांजामध्ये. ती सांगते की हा जो शेपर्ड अँग्री डॉग आहे तो तुला चावेल, म्हणून तू पटकन झोपून जा, असं ती त्याला सांगते. म्हणून स्टांजा 4 ऑलरेडी आन्सर इथं दिलेलं आहे. त्यानंतर क्रिएट अ प्लीझंट पिक्चर. अगदी सुंदर असं आनंददायक असं चित्र डोळ्यासमोर कोणत्या स्टांजामध्ये उभं राहतं, तर त्याचा आन्सर आहे स्टांजा फर्स्ट. तर या सगळे जे आयडियाज आहेत ते कोणकोणत्या स्टांजाजमध्ये आलेले आहेत ते आपण आता आन्सरमध्ये पाहूयात. तर पहा, थ्रिएटन इन लव्हिंग मॅनर स्टांजा 4, क्रिएट अ प्लीझंट पिक्चर स्टांजा फर्स्ट. पहिल्या स्टांजामध्ये तिने खूप सुंदर पिक्चर तयार केलेलं. एक सुंदर असं झाड आहे आणि ते आई हलवते आणि वडील काय करतायत, तर त्या मेंढ्यांना कळपामध्ये हाकलण्यासाठी गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने सुंदर असं पिक्चर तिथं तयार झालेलं आहे. चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहिलं आहे, म्हणून स्टांजा फर्स्ट हे त्याचा आन्सर आहे. त्यानंतर थर्ड पहा, रिमूव्ह द थ्रिएट अँड मेक द चाइल्ड फील सेफ. आता काय करते ती, तर त्या मुलाला तिने जे काही घाबरवण्याचा प्रयत्न केला अगदी प्रेमळपणे, तर ती भीती घालवण्याचा ती आता प्रयत्न करते
आणि मुलाला सुरक्षित फील होईल, सुरक्षित वाटेल असं ती कोणत्या स्टांजामधून सांगते, तर तो स्टांजा आहे 5th. तर 5th स्टांजामध्ये ती म्हणते, तिथून ती त्या डॉगला जा आणि तू त्या कळपात जा, त्या मेंढ्यांचं रक्षण कर, अशा पद्धतीने ती त्याला सांगते. आणि ह्या स्टांजामध्ये जणू काही ती त्या मुलाला, त्या बाळाला त्या डॉगची भीती दाखवत होती 4th स्टांजामध्ये, तर ती 5th स्टांजामध्ये घालवताना दिसते. म्हणून स्टांजा 5th हे त्याचा आन्सर आहे. त्यानंतर डिस्क्राईब अ नाईट इन अ ब्युटिफुल मॅनर. एका रात्रीचं वर्णन केलेलं आहे. कोणत्या स्टांजामध्ये आहे, तर ते स्टांजा नंबर 2 मध्ये केलेलं आहे. कारण काय म्हटलेलं आहे तिने त्या स्टांजामध्ये, तर द हेवन्स आर व्हाईट विथ शीप फॉर दे आर लॅम्प्स दो स्टार्स सो ब्राईट अँड द मून्स शेपर्ड ऑफ द नाईट. मून्स स्टार्स वर्णन तिथं आलेलं आहे. म्हणून रात्रीचं जे वर्णन आहे ते स्टांजा नंबर 2 मध्ये तिने केलेलं आहे. आणि लास्ट आहे प्रॉमिस अ गिफ्ट. एक गिफ्ट देण्याचं प्रॉमिस ती करते. कोणत्या स्टांजामध्ये करते, तर ते स्टांजा नंबर 3 आहे. ती म्हणते ना की तुला एक शीप देईल ज्याला गोल्डन बेल असेल. तर अशा पद्धतीने स्टांजा 3 मध्ये त्याला ती गिफ्ट देण्याचं प्रॉमिस करते. म्हणून स्टांजा 3 हे त्याचा आन्सर असेल. क्वेश्चन नंबर 4, फॉर्म ग्रुप्स ऑफ 6 to 8. म्हणजे 6 ते 8 विद्यार्थ्यांचा गट किंवा ग्रुप तयार करायचा आहे. आणि काय करायचं आहे, तर लिस्ट द फेवरेट सॉंग्स पोयम्स ऑफ ऑल ग्रुप मेंबर्स. आणि गटातील म्हणजे त्या ग्रुपमधील सगळ्यांनी आपल्या आपल्या आवडीची जी गीतं असतील, काही गाणी असतील म्हणजेच, आणि त्याचबरोबर कविताही चालतील, तर यांची एक यादी तयार करायची, लिस्ट तयार करायची आहे. आणि त्यानंतर मेक अ लाँग लिस्ट बाय पुटिंग टुगेदर ऑल लिस्ट प्रिपेअर्ड बाय द डिफरंट ग्रुप्स. आता वेगळे ग्रुप्स तयार होतील, तर प्रत्येक ग्रुपची जी गाण्यांची नावं असतील, कवितेची नावं असतील, ती वेगवेगळी असतील. तर अशी भली मोठी म्हणजे लांबलचक ती यादी तयार होणार आहे. म्हणजे सगळ्यांचे जे नावं आहेत त्यांना आता तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि एक मोठी यादी तयार करायची इथे. यू मे चूज सॉंग्स ऑर पोएम्स फ्रॉम एनी लँग्वेज. आणि असंही नाही की तुम्ही फक्त इंग्लिशमधलीच सॉन्ग किंवा पोएम्स इथं लिहायची आहेत त्या लिस्टमध्ये, त्यांची नावं लिहायची तर नाही. कोणत्याही लँग्वेज, हिंदी असेल, मराठी असेल, तर त्या लँग्वेजमधली सुद्धा तुम्हाला कविता किंवा गीतं निवडायची आहेत. आणि काय करायचं आहे, तर नाव डिस्क्राईब युअर फेवरेट सॉंग्स विथ द हेल्प ऑफ द लेबल्स गिवन बिलो. आणि काही लेबल्स, काही शीर्षकं इथं खाली देण्यात आलेली आहेत. आणि तुमचं जे फेवरेट सॉन्ग असेल, तर त्यासमोर ते कोणत्या प्रकारचं आहे हे तुम्हाला लिहायचं आहे. नोट दॅट कॅन सिलेक्ट मोर दॅन 1 लेबल फॉर अ पोयम. तर एका पोयमसाठी तुम्ही 2 लेबलसुद्धा सिलेक्ट करू शकतात. मोर दॅन 1 म्हणजे एकापेक्षा जास्तसुद्धा लेबल्स तुम्ही सिलेक्ट करू शकतात. तर पहा, फॉर एक्झाम्पल द डक अँड द कांगारू बाय एडवर्ड लिअर इज अ फनी पोयम ॲज वेल ॲज अ नॅरेटिव्ह पोयम. तर तुम्ही पाहिले असेल द डक अँड द कांगारू ही जी पोयम होती एडवर्ड लेअर यांनी लिहिलेली, तर ती कशी पोयम होती? फनी पोयम होती, मज्जेदार अशी पोयम होती, थोडी विनोदी होती. त्याचबरोबर अजून कोणतं लेबल येतंय त्यासोबत? नॅरेटिव्ह पोयम. नॅरेटिव्ह म्हणजे वर्णनात्मक अशी पोयम होती, कविता होती. तर हे 2 लेबल इथं आलेत, फनी पोयम ॲज वेल ॲज नॅरेटिव्ह पोयम. तर दोघंही लेबल्स इथं एक एक्झाम्पल, एक उदाहरण म्हणून तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुमचे जे आवडते सॉन्ग्स असतील किंवा पोएम्स असतील त्यांच्यासमोर तुम्हाला ही लेबल्स लिहायची आहेत त्या लिस्टमध्ये. तर हे सगळं ग्रुपने करण्याची ॲक्टिव्हिटी आहे म्हणून ही वर्गात शिक्षक घेतीलच. पण त्याचबरोबर अजून लेबल्सच्या खाली एक सेंटेन्स दिलेलं आहे पहा, ट्रान्सलेट द लेबल्स इंटू युअर मदर टंग. तर हे जे काही लेबल्स देण्यात आलेली आहेत, तर त्यांना आपल्या मदर टंग म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये त्यांना ट्रान्सलेट करायचं आहे, रूपांतर करायचं आहे. ओके, तर याचंही आन्सर आपण पाहूयात. तर पहा, फर्स्ट आहे पॅट्रिऑटिक सॉन्ग म्हणजे देशभक्तीपर गीत. ललबाय अंगाई गीत, रोमॅन्टिक सॉन्ग प्रेमप्रसंगयुक्त गाणी किंवा भावनिक गीत असंही आपण त्याला म्हणू शकतो. फनी सॉन्ग किंवा पोयम, विनोदी गीत किंवा कविता. टायटल सॉन्ग शीर्षक गीत, प्रेयर प्रार्थना. नेचर पोयम निसर्ग गीत, बॅलड पोवाडा. सॅड सॉन्ग और पोयम करुण गीत किंवा कविता. जिंगल नादमधुर अशी गाणी. इन्स्पिरेशनल सॉन्ग प्रेरणादायी गीत. मार्चिंग सॉन्ग संचलन गीत.
वेलकम सॉन्ग स्वागत गीत, सॉन्ग फॉर स्पेशल ऑकेजन विशिष्ट प्रसंगी गायली जाणारी गाणी, नॅरेटिव्ह पोयम वर्णनात्मक कविता, फोक सॉन्ग समूहगीत किंवा लोकगीत, नर्सरी राईम बालगीत आणि रिलिजियस सॉन्ग म्हणजे धार्मिक गीत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्ण इंग्लिश वर्कशॉप ह्या पोएमचं पाहिलं आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा. ओके, थँक यू.